We will continue from where we stopped last week. गेल्या आठवड्यामध्ये जिथे आपण सोडलं होतं तिथून पुढे परत जाऊया. The stretch of faithfulness. विश्वासूपणाचा टप्पा. Sometimes the graph of our faithfulness is up and down. कधी कधी आपल्या विश्वासूपणाचा आलेख चढ उतार असा सारखा But असतो. the beauty is पण त्यातलं सौंदर्य हे आहे, God's faithfulness stays constant. देवाचा विश्वासूपणा मात्र सातत्याने आपल्या बरोबर असतो. आपण कसेही राहिलो तरी देव आपल्या बरोबर विश्वासू आहे. He is the same in his faithfulness. देव त्याच्या विश्वासूपणामध्ये सारखाच आहे. Yesterday, today and forever. काल, आज आणि युगानुयुग त्याच्या विश्वासूपणात तो सारखा आहे. Even in all our works, आणि आपल्या सगळ्या कामात, in all our callings, आपल्या सगळ्या पाचारणात, कॉलिंग in मध्ये, all our talents, आपल्या सगळ्या कलागुणांमध्ये one thing should shine एक गोष्ट नेहमी चमकली पाहिजे. above everything else, सगळ्याहून जास्त एक गोष्ट नेहमी चमकली पाहिजे, and that should be faithfulness. ते आहे विश्वासूपणा. Because कारण reward is not distributed for our works, प्रतिफळ आपल्या कामांसाठी दिलं नाही जाणार, but पण for the faithfulness in those works. त्या कामांमध्ये आपण किती विश्वासू आहोत, काय हेतून ती कामं आपण केलेली आहेत, व्हॉट्स युअर मोटिव्ह बिहाइंड इट, तुझा काय हेतू आहे ते काम करण्यामागे. Faithfulness. विश्वासूपणा पाहिजे. Faithfulness opens your door. विश्वासूपण तुझ्यासाठी दार उघडेल. When you are faithful towards others, जेव्हा तू दुसऱ्यांप्रित्यर्थ विश्वासू राहशील, God is faithful to you. देव तुझ्याशी विश्वासू आहे. He will always compensate what you did for him. आणि and for देवासाठी others. तू जे काही केलेलं आहे आणि करत आहेस त्याची परतफेड देव तुला नेहमी करणार. You have to take your work towards God as a privilege. तुम्ही देवासाठीच तुमचं जे काही काम करताय ना, त्याला बेटा एक सौभाग्य मानून घ्या. डोंट ट्रीट इट लाइटली. As an honor. मान म्हणून घ्या. Amen. की मी देवाचं काम करतोय, हा माझ्यासाठी मान आहे. Don't base your faithfulness according to results. तुझा विश्वासूपणा ना निकालावरती अवलंबून ठेवू नकोस. Trust in his रिझल्ट faithfulness. त्याच्या विश्वासूपणावर विश्वास ठेव. I will remain faithful मी विश्वासू राहणार. whether I see good result or not. मला चांगला रिझल्ट दिसो न दिसो, मी ठरवलंय मी विश्वासू राहणार आहे. But finally, शेवटी he is faithful. तो मात्र विश्वासू He आहे. will give me a good result. तो मला चांगला रिझल्ट देणार, कारण तो विश्वासू आहे. God regards faithfulness as the highest degree coming from mankind. देव विश्वासूपणाला खूप मान देतो बेटा. मानव जातीमध्ये Highest degree. अगदी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मान देव विश्वासूपणाला देतो. God sees two things. देव दोन गोष्टी बघतो. One is एक spiritual, आध्यात्मिक, other is faithfulness. दुसरं विश्वासूपणा. And these two have the power to bring forth blessings in your life. आणि या दोन गोष्टींमध्ये तुझ्या जीवनावर आशीर्वाद आणायचं प्रचंड सामर्थ्य आहे. I may make 1,000 promises, आणि मी कदाचित 1000 वचनं देईन, but if I don't stand faithful to those promises, पण त्या वचनांवर जर मी खरा नाही उभा राहिलो, what good are those promises? काय फायदा आहे त्या वचनांचा? बडी बडी बातें करके क्या फायदा है? It cannot become yes and amen हो आणि आमेन होणार नाही ते, unless I am faithful to it. जोपर्यंत मी त्यात विश्वासू नाही. And so my God is very faithful. माझा देव खूप विश्वासू आहे. That's why he says, म्हणून तो म्हणतो, believe in the word, शब्दावर विश्वास ठेवा, apply the word, शब्द वापरा, then I will prove myself to be faithful to you. मग मी तुला सिद्ध करीन की बघ मी तुझ्याशी विश्वासू आहे. God can, or God is only restricted to his word. देव त्याच्या शब्दापुरता मर्यादित आहे बेटा. म्हणजे काय? त्याच्या शब्दात जे लिहिलेलं आहे तेच देव करतो. Only there he can be faithful. आणि तिथेच देव विश्वासू राहतो. That is why he wants you to focus on the word. म्हणून देवाची इच्छा आहे की तुम्ही बायबल मधल्या वचनांवर लक्ष द्या. Claim the promises of God. देवाची वचनं क्लेम करा. Then he will show how faithful he is to his मग promises. देव दाखवेल तुम्हाला की देव किती खरा आहे त्याच्या वचनांवर. That's why today I owe all my success in personal life and ministry life म्हणून ना आज माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये आणि माझ्या मिनिस्ट्रीमध्ये to the जे Lord काही and यश, Savior Jesus Christ. जे काही यश मला मिळालेलं आहे ते मी सगळं माझ्या प्रभू येशू ख्रिस्तालाच परत देत आहे. I am indebted to him. मी ऋणी आहे त्याचा. तो माझा ऋणी नाही, पण मी त्याच्या ऋणाखाली दडपलोय. And his faithfulness to me shines the most. आणि त्याचा जो माझ्यासाठीचा विश्वासूपणा आहे तो खूप चमकतो. So attendance to the church तर चर्चला हजेरी will bring untold blessings अवर्णनीय आशीर्वाद तुझ्या जीवनात आणेल. that cannot be procured in any other way. जे आशीर्वाद तुला आणि कुठल्याही रीतीनं मिळू शकत नाहीत. तू 8 तासाचं 32 तास काम कर,
तिथून पण तुला तो आशीर्वाद मिळणार नाही जो इथे एक हजेरी रविवारी लावून तुला मिळेल. Praise God. Faithfulness should not be forced on anybody. विश्वासूपणा कोणावर बळजबरीनं लादू नका. Faithfulness should be voluntary. विश्वासूपण स्वेच्छेनं पाहिजे. If he has to be forced, that is not तर faithfulness. त्याला सारखं बळजबरी करून सांगावं लागतंय तर ते विश्वासूपण नाही. Many times in the beginning, we are very faithful to individuals. अनेक वेळा सुरुवातीला आपण लोकांशी एकेकाशी विश्वासू राहतो. After that, त्यानंतर we are faithful to our blessings. आपण फक्त आपल्या आशीर्वादांशी विश्वासू राहतो. We forget God आपण देवाला विसरून जातो. and we are faithful to what God has supplied to us. आणि देवाने जे आपल्याला पुरवलेलं आहे त्याच्याशीच विश्वासू, त्यातच विश्वासू राहतो. But these things will pass away. अरे पण ह्या सगळ्या आशीर्वादातल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या येणार जाणार आहेत. But God will remain constant. देव मात्र तसा तिथेच राहणार आहे अढळ. Don't forget God in all the success in all the blessings. आयुष्यात जे यश तुला मिळतंय आणि आयुष्यात जे आशीर्वाद तुला मिळायला लागलेले आहेत त्यामध्ये ज्यांनी ते दिलेत त्याला विसरू नको. I have seen मी बघितलंय. when we are young, we are very faithful to individuals. तरुण असताना आपण एकेकाशी फार विश्वासू राहतो. When we grow older, जरा वय वाढलं we start being faithful to all that we have. की आपण आपल्याकडे जे काही असतं त्या सगळ्याशी विश्वासू राहतो. माझं घर, माझी प्रॉपर्टी, माझी घरं, माझ्या जमिनी, माझं हे, माझं ते. God wants us to be faithful to Him and to the people till the very end. पण Property देवाची may इच्छा come and go. पण देवाची इच्छा आहे की तू देवाशी आणि देवाच्या लोकांशी कायम विश्वासू राहा. धनसंपत्ती मालमत्ता येईल आणि जाईल, येईल आणि जाईल. God says, पण देव म्हणतो you love me and love the people. तू माझ्यावर प्रेम कर आणि माझ्या लोकांवर प्रेम कर. Love me and love your neighbor as you love yourself. माझ्यावर प्रेम कर आणि स्वतःवर प्रेम करतो ना तेवढं शेजाऱ्यावर कर. तुला तू किती आवडते But तेवढं तुला don't love शेजारी the आवडते. blessings that I gave पण you. आशीर्वादांवर प्रेम नको करू. जे आशीर्वाद मी तुला दिलेले आहेत Don't love those things. त्याच्यावरती तू प्रेम करू लागू नकोस. जीव त्यात घालू नकोस. Secondly, दुसरी बाब, be a faithful tither in the church. चर्च मध्ये विश्वासूपणे दशांश देणारा बन. Sow in season, sow out of season. ऋतू नसताना ऋतू असताना पेरत राहा. I've yet to see a person who is sowing regularly, faithfully and not being blessed. नियमितपणे जो देवाच्या राज्यात आणि मंदिरात पेरतो त्याला आशीर्वाद मिळाला नाही असा माणूस मी अजून पाहिलेला नाही. Faithfulness does not mean only sowing when you have. विश्वासूपण म्हणजे फक्त तुझ्याकडे असताना तू पेरायचं असं नाही. But faithfulness at all times. नेहमी विश्वासूपण पाहिजे. Even having a desire to sow when you don't have. नसताना सुद्धा कमीत कमी इच्छा पाहिजे की मला पेरायचंय. If you have missed the biggest blessing of your life, तुझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा आशीर्वाद जर तू गमावलायस maybe it's because you neglected to show some kind of kindness to somebody. तर कदाचित तू कुणावर तरी थोडी दया जी करायला हवी होती ती केली नाहीस म्हणून. And God is still waiting for you to show that kindness to that somebody. आणि देव अजून वाट बघतोय की त्या XYZ वर थोडी दया कर. You overlook that person. तू दुर्लक्ष केलं त्या माणसाकडे. Yes, Jesus says. येशू बोलले You overlook that person. दुर्लक्ष केलं तू त्याच्याकडे That's why I'm overlooking your blessing. म्हणून मी दुर्लक्ष करतोय तुझ्या आशीर्वादाकडे. See, there is a picture in a picture. म्हणजे चित्रात चित्र आहे. Jesus said, येशू बोललेत even if you give a cup of cold water to some disciple, some believer, you will receive your reward. कुठल्याही बिलीवरला शिष्याला तुम्ही गार पाण्याचा पेला दिला ना तरी त्याचंही प्रतिफळ प्रभू देणार आहे. माहित आहे. He encourages with small things. देव लहान गोष्टींमध्ये प्रोत्साहन देतो की तेरा बडा बडा कुछ मत दे, एक कप पाणी दे, You will surely receive your eternal reward. नक्की तुला अनंत काळचं प्रतिफळ How मिळेल. gracious He is. किती कृपाळू आहे देव. Your smile, तुझं हास्य दे, थोडं हस, your encouragement, थोडं प्रोत्साहन दे, your prayer, प्रार्थना your कर, fellowship, सहभागिता ठेव, your helping nature मदत करायचा स्वभाव ठेव. प्रेज द will लॉर्ड. all get you rewards. सगळं प्रतिफळ देणार आहे तुला. ह्यातनं मिळणार आहे प्रतिफळ. Many people don't fathom how the spiritual world works. पण खूप लोकांना ना त्यांना कळत नाही आत्मिक जग कसं काम They करतं. don't know how to shake the heavens on the earth. त्यांना माहितीच नाहीये अनेक बिलीवर लोकांना की पृथ्वीवर राहून स्वर्ग कसा हादरवायचं. You should know how to shake the heavens on the earth. Sitting तुम्हाला down कळलं here. पाहिजे पृथ्वीवरती राहून स्वर्ग कसा हादरवतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी करून हादरवतात. Praise God. देवाला धन्यवाद. Amen. आमेन.